नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया. तर सर्वांचं मनापासून स्वागत आहे मंडळी. कमेंट करा सीवर असणाऱ्यांनी. कमेंट करा मंडळी. सीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. लवकरात लवकर जॉईन व्हा. 1:15चा टायमिंग आहे. 5 मिनिटं मी लवकर आली आहे, जेणेकरून तुम्हाला लवकर नोटिफिकेशन जातील आणि आपण लवकर जॉईन होऊ. हाय निहार, स्वागत आहे भावा तुझं. कसं आहेस? हाय प्रेम. अच्छा, असंच का? असं का? येस, असं काय मनिहार, काय चालला काय तुझा? यावर्षी गावात जातलंय मा? हाय प्रेम, जेवलास का? जेवलास का? जेवलास का नेहार, प्रेम? सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करून सांगा कोण आहात, कोण लाईव्ह बघतोय. निहार बोलतोय काय नाही, गावाला नाही जायचं मला. काय रे निहार, असं काय झालं रे भावा तुझा? प्रेम बोलता 10 वाजता पण लाईव्ह आलेली का? हो हो, 10 वाजता नाही, 10 वाजता नाही आलेली. 11, 11:30ला आलेली. निहार बोलतोय माझ्या इकडे पण काम आहे, पण मी आधीच सांगितलं आहे की गावी जाणार आहे. ओके, मग इथं राहणार का? मुंबईला राहणार? हाय सागर, आज डबल स्कूल भरलं. येस, ते विदाऊट फेस होतं स्कूल आणि हे विथ फेस. समजलं का? सेकंड लाईक माझी. अमोल दादा, थँक्यू सो मच. काय अमोल दादा, मगाशी आलात आणि गायब झालात कुठं? प्रेम बोलता जेवलंस का? भूक लागली म्हणून जेवलो. जेवलास का? भूक लागली म्हणून जेवलो. मला तर भूकच नाही लागली. निहार बोलतोय हा विचार तोच आहे आणि माझं काम आहे ते करून घेऊ असा विचार करतोय. अरे लग्न बिग्न करतोयस का? सगळे गावाला गेल्यावर इकडं शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. म्हणजे लोक बाकीची गावाला असतील गणपतीची पूजा करत आणि इकडे हा रिद्धी सिद्धीला घेऊन येत असेल. सागर दादा म्हणते रोल नंबर 3 प्रेझेंट मॅडम. थँक्यू. दोनदा पोरगा आपल्या स्कूलला येतोय. वा वा, आणि त्याचं लग्न पण आहे तरी पण स्कूलला येणं काही विसरत नाही. वा रे वा, असा पोरगा पाहिजे. अमोल दादा म्हणते ड्रायव्हिंग करत होतो सो बंद केलं. ओके अमोल दादा, कसे आहात मग? जेवलात का? प्रेम बोलते आधीच सावधान करतात. येस, कारण नंतर तुम्ही बेसावधच राहणार आहात आणि तुमची शिकार केली जाणार आहे. निहार बोलते तू बघितलं नाही ना पोरगी? हा ना, पोरगी नाही बघितली. या सीसीवर असणाऱ्यांनी निहारसाठी एक पोरगी बघा. पोरगा खूप चांगला आहे, गुडघ्याला बांधून उभा राहिलेला आहे. तुमच्यापैकी सांगा कोणी ओळखीचं आहे का? आपल्या निहार भाऊसाठी पोरगी शोधूया. सागर दादा म्हणजे मी स्कूल कधीच बुडवत नाही. ओके, वा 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 वा, मस्त. मग टॉपर आहेस का मग तू? अमोल दादा म्हणतात नाही अजून. का अमोल दादा, 1 वाजून गेला. निहार दादा म्हणताय अजून पण बघत नाही, काय फायदा मग? अरे बघताय की, पण काय होतं माहिती आहे, आता पोरिंका उभ्या केलं ना, लग्नासाठी उभं केलं की साखर लग्नाच्या आदल्या दिवशी हळदी दिवशीच पळून जातात. तुला चालेल का? 17 सीसी लाईक फक्त 4, हे बरोबर नाही. लाईक करा. येस मंडळी, हे काय बरोबर नाही बघा. एवढी मंडळी आलात, फक्त तुम्हाला कोणाच्याही लाईव्हला गेलं तर एक लाईक करून जावा मंडळी. पाठीमागून टॉपर आहे सागर. बघू मंडळी, 16 सीसीवर आहेत. बघू कोणाच्या मनात येतंय की एखादा लाईक या ताईला करावा. 4 लाईक झाले आहेत. बघू 5वा लाईक कोण करतंय. सीसी मध्ये असणाऱ्यांपैकी 5 म्हणजे 5th लाईक कोण करतंय बघू. करा मंडळी, लाईक करा पटकन.
आणि लाईक नाही केला तर कमेंट तरी करा, निदान कळेल तरी बाबा कुठून आहात हे मंडळी. का पळून जातात काय माहिती, काय पळून जातात. आताच्या मुलींचा हाच लग्नाला हो म्हणतात आणि लग्नाच्या आदल्या दिवशी पळून जातात. बिचाराच्या नवऱ्याचा खर्च गेला, सगळं गेलं. काय करणार, अशी पाहिजे का मुलगी कोणाला? अशी मुलं असतात, मुली असतात, मुलगे नसतात असे, मुलीच असं करतात. आधी नाही म्हणायची हिंमत नाही आणि नंतर असं मोठं पाऊल उचलतं. त्यामुळे एखाद्यासाठी मुलगी शोधणं हे सुद्धा लय डेंजर आहे, समजलं का? कारण काय माहिती आताच्या मुलींना असं का झालंय, का असं वागतात, मेंटॅलिटी ठेवून वागतात की एखादा अशा वागण्याने ट्रॉमामध्ये जाऊ शकतो. किंवा जर तुम्हाला लग्न नाही करायचं तर आधीच बोलून टाका, बरोबर की नाही? आधीच बोलून टाकलात तर तेवढं तरी त्याला सावध होईल तो. नाही तर तुम्ही आता नाही बोलणार आणि लग्नाच्या आदल्या दिवशी पळून जाणार, तर त्याच्या परिवाराला आणि त्या मुलाला किती भोगावं लागत असेल. अर्जुन शिरोळे म्हणतात, हसतायत, बरोबर ना दादा? बरोबर ना? कारण मी खूप वेळा बघितले की मी म्हणजे एक अशी केस सांगते की आदल्या दिवशी लग्न होतं आणि पळून गेले, आणि ते पण चुलत भावाबरोबर. हे काय म्हणजे आता घोर कलियुग आहे, इथं चुलत भाव पण सोडत नाही माणसं. मंडळी असं काय लाईव्ह आवडतं म्हणता, पण लाईक करायला एवढा विचार का करता? लाईव्ह आवडलं असेल तर एक छोटासा लाईक करा. तुमची एक लाईक म्हणजे आमच्यासाठी मोठं प्रोत्साहन. मंडळी तुम्ही एक हे लाईव्ह का पैशाने होत नाही किंवा तुम्हाला मला पैसे द्यावे लागत नाही आहे. फक्त एक डबल क्लिक करायचं आहे आणि एक लाईक वाढतो. त्यामुळे मला बरं वाटतं की अरे मी जे लाईव्ह घेते ते लोकांना आवडतंय, बोलतायत, ऐकतायत, म्हणून सांगते. फक्त एक लाईक करा. अमोल दादा म्हणते आमच्या वर्गातील मुली काही आतंकवाद्यापेक्षा कमी नव्हत्या. मास्तर वर्गात येतात सर कालचा अभ्यास. हो हो, हे खूप जण म्हणजे ज्या ना टॉपर मुली असायच्या ना त्याच अशा करायच्या. सर कालचा अभ्यास, सरांच्या लक्षातही नसायचा आणि त्या सांगून मोकळ्या व्हायच्या. बाबासाहेब म्हणताय ताई गाव कोणतं आहे? सिंधुदुर्ग दादा. मंडळी लाईक करा, ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करून टाका. शाळेचे कॉलेजचे दिवस तसले होते, भारी होते. आता ते दिवस तशा प्रकारे एन्जॉय मुलं करतही असतील, पण आणि आपल्या म्हणजे माझ्या वेळी आम्ही जास्त मुलांशी बोलायचो नाही, ते पण भारी होतं. म्हणजे एखादा मुलगा बोलला तरी जाम भीती वाटायची. स्क्रोल करा पण थांबून जा जरा. येस प्लीज मंडळी, एक लाईक नक्की करा. लाईक नक्की वाढतायत. प्रेम आपलं बोलणं सगळ्यांनी मनावर घेतलंय, निदान एक लाईक तरी करतायत. 13 पैकी एकाने तरी लाईक करून 10 लाईक करून टाका मंडळी. तुमचा एक लाईक असणार आहे तो माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण मला त्यानेच मोटिवेट होतंय. माझी तब्येत 8 दिवस बरी नव्हती मंडळी. सोमवारपासून माझी तब्येत बरी नव्हती आणि त्यात अजून एक मोठा इन्सिडेंट झालेला, तो मी लाईव्हवर नाही सांगू शकत. पण त्यातूनही मला असं वाटतं की नाही, आपण लवकरात लवकर बरं होऊन आपले जी मंडळी वाट बघतात त्यांच्याशी बोलावं, त्यासाठी मी लाईव्ह घेते. बायकोचे पाय दाबणे ही सेवा आहे की प्रेम? बायकोची पाय दाबणे हे प्रेम विथ सेवा पण म्हणू शकता किंवा प्रेमही म्हणू शकता, बरोबर की नाही? काही लोक जबरदस्तीने दाबतात कारण त्यांच्याकडे ऑप्शन नाही आहे. काही लोक प्रेमाने दाबतात. पण मला असं वाटतं की काही जी 50% असतील तीच माणसं जी प्रेम समजून दाबत असतील, आणि काय असतील ती म्हणत असतील बाई नाही तर ही बायको जगायला देणार नाही, असं करून करत असतील, पाय दाबत असतील. प्रेम बोलते नमस्कार मंडळी, आज तुमच्याशी मनमोकळ्या गप्पा मारायला खास लाईव्ह आले आहे. कोकणातील सुंदर निसर्ग, गावाकडच्या आठवणी आणि रोजच्या आयुष्यातील गप्पा आपण एकत्र करणार आहोत. वाव, येस, अक्षय दादा आलेला आहे. कुठे आणि किती
लागलं होतं तुला. तुला कसं माहिती अक्षय दादा? अक्षय दादा तुला कसं माहिती? कोणी सांगितलं अक्षय दादा? अमोल दादा मला असं वाटतंय स्वतःच्या बायकोचे पाय दाबणे सेवा आणि दुसऱ्याच्या बायकोचे पाय दाबणे म्हणजे एक नंबर एक नंबर एक नंबर सोर्सेस आहेत. सुप्रिया दीदी आय थिंक है ना? सुप्रिया दीदी येस मंडळी मी पडली होती गाडीवरून. स्वतःच्या बायकोचे पाय दाबणे सेवा आणि दुसऱ्याच्या बायकोचे पाय दाबणे प्रेम. वा वा वा, ऐकलंच प्रेम? येस अक्षय दादा म्हणतोय येस. तुझंच यूट्यूब चॅनलचं डिस्क्रिप्शन होतं काय? ओके ओके. हो अक्षय दादा, म्हणजे खुशीला लागलेलं, खुशीच्या पायाला. अरे मला मला इथं लागलेलं, मानेला लागलेलं. मान म्हणजे मुकामार लागलेला लेफ्ट साईड आणि राईट साईडला इकडे मुकामार. आणि खुशीचा डावा पाय जरासा म्हणजे सूज आली आहे त्याला. तिला नाही पाठवलंय स्कूलमध्ये म्हणजे बुधवारपासून पाठवलंच नाहीये. शोधता शोधता सहज हसवणारी गोष्ट म्हणजे समाधान. वा वा वा. हरवणारी, शोधता शोधता सहज हरवणारी गोष्ट म्हणजे समाधान. वा वा वा. आधी हात झाला आता पाय. हा ना रे यार, तिच्या म्हणजे पाठीच लागलंय काहीतरी, काय समजत नाही. आणि मेन म्हणजे माझं नशीब आमचं चांगलं होतं म्हणून सगळं म्हणजे थोडक्यात निभावलं. नाही तर जिथं आम्ही पडलो तिथं कोणीच वाचत नाही, माहिती आहे. त्या जागेचा हिस्ट्री आहे की तिथं कोणीच वाचत नाही. फक्त काय माहिती आमचं नशीब चांगलं होतं म्हणून. प्रेम बोलते कोकणची प्रीती आली आयु, गप्पा गोष्टी निसर्गाने खूप काही कोकणची प्रीती लायू. मंडळी चला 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 कमेंट करा, कमेंट करा. त्यामुळे आणि मी यासाठी बाहेर गेलेली की मला खूप ताप येत होता. मंगळवारी खूप ताप होता सकाळपासून. तरी पण आपल्यावर जबाबदारी असते एका स्त्रीवर. त्यामुळे मी आणि मेन गोष्ट म्हणजे माझे मिस्टर बाहेर गेले, त्यामुळे सगळी जबाबदारी एकटीवर आहे. सो मला असं होतं की लवकरात लवकर डॉक्टरकडे जाऊन फिट व्हायचं. सागर वाघ म्हणतायत मी तर खूप पुण्य केलं आहे, माझं लग्न होईल का? हो हो होणार होणार, या वर्षी तुझं लग्न नक्की होणार. मी पण ऍडमिट होतो हॉस्पिटलमध्ये. अक्षर ताप येत होता म्हणून का? तुला आणि मला एकदमच ताप आलेला वाटतं. तुला सोमवारपासून येत होता, मला मंगळवारपासून, बरोबर ना? आणि तुझ्या प्रेम तर इंस्टाग्रामवर बोलते मी त्याच्याशी, पण तुझ्याशी बोलायला काही सोर्सेसच नाही. मी कशावर बोलू, काय कुठे विचारू, काहीच नाही. अमोलदादा मध्ये तुझं नशीब चांगलं म्हणून नाही, लाईव्हवर वाट पाहणाऱ्या भावांचं प्रेम थँक्स म्हणा आम्हाला. येस येस, सगळे तुम्ही आहात ना, आणि खूप प्रेम देता, खूप आशीर्वाद आहे तुमचे, म्हणूनच आज मी आहे व्यवस्थित. मला डेंग्यू झाला होता. ओ माय गॉड, बापरे. मग आता बरं आहेस का? हॉस्पिटलमध्येच आहेस की आलास, डिस्चार्ज झालास? आला वारा गेला वारा करून गेली सारी. आला वारा गेला वारा स्क्रोल करून गेली सारी. पण लाईकची बटन राहिली कोरी. थांबा जरा मंडळी, लाईव्हचा आनंद घ्या. एक लाईक करून मगच जा पुढे.
बघा ना प्रेम, बघ ना वरती 10 10 10 झाले, 10 10 10 cc, आता 9 10 झाले. मंडळी प्लीज लाईक करा. अक्षदाने परवा आलो हॉस्पिटलमधून, बापरे यार, डेंग्यू झालं ना खरंच खूप भयंकर असतं यार. आणि मलाही तेच वाटलेलं की मला ही ना अशी ताप ना 103.23 पर्यंत गेलेला माझा ताप संध्याकाळपर्यंत. आणि मला असं काहीच सुचतच नव्हतं. म्हणजे गोळी खाल्ली सकाळी आणि दुपारची सगळी कामं केली आणि नंतर मग मी झोपली, ती मला तापच खूपच भरला. मग काय संध्याकाळी मग सुनीताताईंनी जेवण वगैरे दिलं, जेवली आणि गोळी खाल्ली, मग उतरला. मग दुसऱ्या दिवशी डॉक्टरकडे गेली तर हे घडलं. म्हणजे काय सांगू, एक करायला गेली आणि दुसरंच नशिबात पडलं, असं झालं. उद्या ऑफिसला. ओके, मग आराम करायचा ना, अजून 1 2 दिवस सुट्टी घ्यायची. माझा ताप तर 105 टच झाला होता, बापरे. मग तो अरे डेंग्यूच्या वेळी असंच होतं, 105 वगैरे. गेल्या वर्षीच्या म्हणजे गेल्या वर्षीच हो, मला झालेला तसा डेंग्यू झाला. डेंग्यू माझ्या अंगातच मुरला आणि म्हणजे 8 दिवस ताप आलेला. मी फक्त पॅरासिटामॉल घेत होती, गेलीच नाही डॉक्टरकडे. आणि मग खूपच 8 दिवसांनी नंतर मी आउट म्हणजे बेडवरच पडली. त्यानंतर मग मला परत टेस्ट केल्या तर डेंग्यू आलं आणि नंतर मग तरी पण ताप जात नव्हता, म्हणून परत एकदा टेस्ट केली तर टायफॉइड पण झाला. मग काय वाटच लागली. आणि तेव्हा ताप आणि डोकं खूप ठणकतं यार. अमोल दादा म्हणते बायको किती जोरात पळू शकते, हे पाहायचं असेल तर ओढून बघा की दूध ओतू चाललंय. हे मात्र बरोबर आहे. अक्षय कंटिन्यू सलाईन होतं तेव्हा कमी झाला. हां हां, सलाईन आणि अँटीबायोटिक घ्यावीच लागतात, त्याशिवाय नाही डेंग्यू कमी होत. आणि जर तू तो ताप अंगावर काढला असतास ना तर अक्षरशः म्हणजे खूप हालत बेकार झाली असती. हाय सुप्रिया दीदी, हेलो, कैसी है डियर? क्या सुप्रिया दीदी, जब अभी मैं लाइव में आई हूँ तो आप मुझे पूछ रहे हो कैसी हूँ डियर? नहीं तो डियर मर भी जाती तो भी पता नहीं लगता आपको. सुप्रिया दीदी बोल रही है हेलो अक्षय भाई, खुशी ठीक है? हाँ सब ठीक है. अक्षय म्हणते हॅलो सुप दीदी, हॅलो. प्रेम बोलते सुप्रिया जी स्वागतम स्वागतम स्वागतम. उफ उफ. हाय इश्क. अक्षय भाई, अक्षय दादा म्हणते पण डॉक्टर काहीच ऐकत नाही कोणाचं का? काय झालं, का ऐकत नाही डॉक्टर? मैं प्रेम की दीवानी हूँ. ओके वेरी गुड. खाना बन गया? हाँ बन गया बन गया. प्रेम बोलतोय मेरा नाम शायद प्रेम है, इश्क नहीं. मैं इश्क नहीं मैं प्रेम हूँ, मैं इश्क नहीं मैं प्रेम हूँ. अमोल दादा म्हणतायत 80% नवरे किती जोरात पळतात, हे पाहायचे असेल तर ओढून बघा. तुमचा फोन वाजते, उचलू का मी? येस. भैया के फोन आ रहे इसलिए तो बोला. क्या बोला? अक्षय दादा बोलतोय अगं मी आधी सांगत होतो मला काय पोमेग्रॅन्ट द्या, कोकोनट वॉटर द्या, तर ते नाही ऐकत का? कोकोनट वॉटर तर पितात. कब तक हो रहा चैनल मोनो? नहीं दीदी टाइम लगेगा अभी मेरा.
इस कॉलेज में 250 घंटा बाकी है मोनो होने को। यस, बहुत टाइम लगेगा हमरे को. नंतर किवी दिला. येस, किवी आणि पपीत्याच्या पानाचा रस पितात. ओके. सुप्रिया दीदी हो गई पॅकिंग. त्यांच्या म्हणणं होतं कोकोनट वॉटर से कप होगा. येस. हा, थंड असतं म्हणून असेल. अब पूरा दिन लाइव कर, जल्दी हो जाएगा. नहीं भाई, पूरा दिन मैं नहीं कर पाऊंगी. इतनी मेरे पास पेशेंस नहीं है कि मैं पूरा दिन लाइव करूं, मर जाऊंगी. ओके ओके. सुरेश दादा नमस्कार, स्वागत आहे. चल रही है. ओके. सुरेश दादा म्हणतात मी आहे ना. तुम्ही नाही आहात सुरेश दादा, येता आणि जाता. लोग 10 आवर्स भी लाइव करते हैं, ऑन करके छोड़ देते हैं. बाप रे यार, पूरा कोई आना भी तो चाहिए. सीसी पे 1 या 2 कभी कभी रहेंगे, 1 मिनट के लिए भी नहीं रहते, 1 सेकंड के लिए. प्रेम बोलते मराठी छोरी है, दिन भर लाइव आएगी तो काम कौन करेगा. सुप्रिया जी राइट, वही तो, काम कौन करेगा. सुरेश दादा म्हणते जेवण करायला बाहेर गेले होते. आणि पूर्ण दिवसभर लाईव्ह ठेवून कोण येणार ना. लोकांना बोलायला आवडतं, टाइमपास थोडंसं हे करतात. वॉच अवर्स बढ़ता है. काय मग खाल्ला सुरेश दादा बाहेर. अक्षय दादा मध्ये ट्यूसडे नाईट मी बेशुद्ध झालो होतो अर्धा तास. बापरे. मग कळलं कसं अक्षय दादा. तुझ्यासोबत रूममेट वगैरे असतात का. कभी फेस दिखा दे, बाकी ऐसे ही रख दे. ओके ओके. काम सब करते हैं प्रेम, बट वॉच अवर्स मिलते हैं. वही तो, ठीक है देखती हूँ. सुरेश दादा म्हणताय शेवग्याची भाजी. ओके. सुप्रिया दीदी भैया क्या बोल रहे हैं, कैसा लगा उन्हें. हाँ ठीक लगा, ठीक लगा उन्हें. नर्स असतात कंटिन्यू. ओके ओके. नर्स असतात का. म्हणजे हॉस्पिटलमध्ये असताना बेशुद्ध झालेला. मला वाटलं म्हणजे रूमवर असताना बेशुद्ध झालेला. कौन आवाज करते. रूम देख के क्या उन्होंने. नहीं दीदी, रूम नहीं देखा है, देखेंगे. आज जाएंगे, मतलब एरिया देखने के लिए. आज एरिया देखने के लिए जाएंगे. अक्षयदादा म्हणते हां हॉस्पिटलमध्ये असताना बेशुद्ध झालो होतो. बापरे. नशीब तिकडेच झाला. जर का रूममध्ये वगैरे झाला असतं तर तुला कोणी बघितलं असतं. बरोबर ना. सही है. आप कब जा रहे हो सुप्रिया दीदी. अक्षय भाई को डेंगू हुआ. यस, अभी मुझे पता चला. वो बेशुद्ध हुए थे हॉस्पिटल में आधे घंटे के लिए, बड़ी मुश्किल से ठीक हुए हैं. यस. भाभी आ जाती तो भैया के बल्ले बल्ले थे. फिर भाभी. अक्षय दादा लग्नच करून टाक रे तू. रूम मध्ये असतो तर आजूबाजूला आहेत लोक. ओके ओके. अक्षय दादा लग्न करून टाक. आपलं माणूस आलं की टेंशन नसतं. यार इस वीक शिफ्ट करना था, नहीं किया, अब नेक्स्ट वीक करेंगे. ओके ओके. कसं करू तू सांग. कसं करू काय. कर ना. व्हाइट वॉश करना है अभी. ओके ओके.
अक्षरांना एवढं सगळं आहे अजून यार. मग काय, तुम्ही दोघं असलात की एकमेकांचं म्हणजे एकमेकांना सावरायला असतं ना. एकटं माणूस असलं की खूप एकटं बनतं. आता मी सांगते, माझे मिस्टर इथं नाही आहेत, गेलेत बाहेर कामासाठी. तर एकटं खूप एकटं वाटतं एकटं राहायला. आणि मेन म्हणजे मी जेव्हा आजारी पडले तेव्हा मला सुनीता ताईंनी खूप सपोर्ट केला, भयंकर. म्हणजे त्यांनी खरंच मला एकटं पाडायला अजिबात नाही दिलं सुनीता ताईंनी. बस भी चेंज करनी है बच्चों की. हाँ, आपको तो सारा चेंज करना पड़ेगा. तो आपको बच्चों का स्कूल दूर पड़ेगा क्या अभी? मामन दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. मला बरं नाही म्हणून त्यांनी मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तिथं मला सलाईन लावलेली, सलाईन वगैरे लावली. त्यानंतर माझ्यासोबत तिथं थांबले 1 वाजेपर्यंत. आणि माझ्यामुळे त्यांनाही त्यांचं नुकसान झालं गाडीचं. खरंच खूप वाईट वाटलं. पण बिचाऱ्यांनी माझ्यासाठी खूप केलं सुनीता ताईंनी. थँक्यू मामन दादा. नहीं पास है वहां से भी. ओके. एकटं राहणं सोपं नसतं. येस येस अक्षय दादा, एकटं राहणं खरंच अजिबात सोपं नसतं. म्हणजे आपण जेव्हा ना आजारी पडतो ना, किंवा आपल्याला असं काही जेव्हा गरज असते व्यक्तीची, किंवा आपल्या आई वडिलांची, किंवा नवऱ्याची, किंवा बायकोची, किंवा प्रेयसीची पण, तेव्हा खरंच आपल्याला ना डोळ्यातून पाणी येतं. खरंच सांगते, मला खरंच खूप, म्हणजे मी आहे स्ट्रॉंग, मी सगळं एकटं सांभाळू शकते. पण आपल्या माणसाची उणीव भासतेच ना. तसं झालं. आणि ते गेल्यानंतर माझे म्हणजे आतापर्यंतचे दिवस असे 8 दिवस पण नाही झाले, आता उद्या 8 दिवस होतील. पण खूप असं खूप खूप काही घडून गेल्यासारखं झालं. हाय प्रेम, मी आहे एक इन्स्टंट गाणं बनवतो. ओके प्रेम, स्वतःची काळजी घेतली तर ठीक, नाही तर जे आहे जसं आहे ते निभावून घ्यायला लागतं. येस, कारण एक मिनिट आली. मामन दादा तुला शॉर्ट लाईक कमेंट केली, थँक्यू मामन दादा. अक्षय दादा म्हणजे मी तर फक्त देवाला सांगत होतो, घरी कोणाला कळू नये. नाही दादा, अशा वेळी लपवायचं नाही, आई वडिलांना आपल्याला सांगायचं. अमोल दादा म्हणतोय बदका बदका नाच रे तुझी पिल्ले, बदका बदका नाच रे तुझी पिल्ले पाच रे, एक पिल्लू मेल घालून नेल, आपलं वय काय आपण वाचतोय काय, आणि ते पण एवढ्या तालाच राहत. वामन दादा, अक्षय दादा, घरी कळलं असतं तर अवघड झालं असतं. नाही रे, तरी पण आपल्या माणसांना सांगायला पाहिजे, निदान अनिशाला तरी. पण घरी कळलं असतं तर उगाच काळजी करत बसले असते. नाही रे, तरी पण सांगा माणसांनी. हाय निहार, मी आलोय. ओके निहार,
में था इंतजार, जिसके लिए था दिल बेकरार, वो घड़ी आ गई आ गई, निहार गोसावी आ गया, निहार गोसावी आ गया. गरगर फिरले पाणी, गरगर फिरलं पनीर शिजलं, गरगर फिरलं पनीर शिजलं, पोटात कावळे ओरडू लागले, भुकेन जीव कसा विस झाला ग. आता तरी वाढ ग सजनी, आता तरी वाढ ग. वा प्रेम मस्त. अक्षर मी इकडे हा असं ते तिकडे काळजीमध्ये. ओके, म्हणजे तू तिकडे आहेस तरी ते काळजीमध्ये असणारच ना. आई वडिलांना जेवढी माया येते ना आणि जेवढी बायकोला येते तेवढी बाकी कोणाला येणार नाही. माझा एक्सपिरियन्स आहे. जेवढं आई पप्पांना वाटतं ना तेवढं अजून कोणाला वाटणार नाही. काय झालं कोणाला? अक्षय दादाला डेंगू झालेला. शाकाहारी महिना चालू आहे. येस, म्हणून पनीर का? वा वा. उद्या उपवास असणार वाटतं सगळ्यांची. मी तुला लॉंग कमेंट केली आहे. ओके मामन दादा, वाचते मी. निहार बोलते पनीर पाहिजे आहे मला. ओके निहार, ये मग. वामन दादा तर पॉपकॉर्न खात आहे दुपारचे. मूवीला गेलात वाटतं वामन दादा. निहार बोलते अय्यो मी पण ऍडमिट होतो. अरे बापरे, सगळ्यांना काय झालं रे बाबा? श्रावण लागलं की काय सगळ्यांना? मागच्या मंथला काय झालेलं निहार? काय झालेलं निहार? मला बीपी लो झाला होता. म्हणजे नक्कीच लो मॅटर मध्ये आहेस. जेवण झालं का? मामन दादा म्हणतायत नाही, जेवायचं आहे. मामन दादा तुम्ही जेवलात का? मी तरी पण कर्मावर गेलो होतो. कामावर तरी पण कामावर गेलेलास. बीपी लो झाला म्हणजे काहीतरी लो मॅटर आहे, बरोबर की नाही मित्रांनो? डॉक्टर बोलला तू आला तरी कसा कामावर. 60 बीपी ला, बीपी लो झालेला. माझा पण होता मग ताप आलेला तेव्हा. बीपी 60, 118 आणि 60 असा होता. रडू पण शकत नाही. रडून काय करू? रडून आपल्याला आपलं रडणं बघतंय कोण आणि कोणाला रडून दाखवायचं आहे ना. आई वडील सोडले तर आपलं रडणं कोणालाही मायनं नसतं कोणाच्या समोर. संध्याकाळी तसाच घरी पण गेलो. बापरे, ट्रेनने जातोस का तू? नेहमी ट्रेनने जातोस का? मग काय, मग तेच ना. मला पण एक्सपिरियन्स आहे या सगळ्या गोष्टीचा. आपण जगलो मेलो तरी कोणाला काही फरक पडत नाही, एक्सेप्टेड बायको आई वडील. डॉक्टरला बोललो ठीक झालं पाहिजे. मग काय, डॉक्टरने काय केलं? इंजेक्शन चढवलं का? ट्रेनने पण बाईकने पण. ओके, म्हणजे कधी कधी ट्रेनने कधी कधी बाईकने. ओके. सजनी पनीर पनीर वाढ ग, मटरने दुखती दात, सजनी पनीर पनीर वाढ ग. आणि त्यात अनिशाला हॉस्पिटल वगैरे आवडत नाही. आवडत नाही म्हणजे काय? तर तुला बरं नसेल, एखादा माणूस हॉस्पिटलमध्ये असेल तर ती काय करणार? जाणार नाही का आवडत नाही म्हणून? मी यार बोलतोय गोळ्या दिल्या फक्त. ओके, पण कारण काय होतं बीपीचं? काहीतरी कारण असेल. प्रेम बोलतोय लाईकचा आवाज घुमू दे, कमेंट्सचा पाऊस पडू दे, मंडळींची साथ अशीच मिळू दे, आपलं लाईव्ह रोज रंगू दे. मायबाप मंडळी एवढीच गारानं हाय, लाईक दाबून जावा, कमेंट करून जावा, तुमच्या साथीने आपलं लाईव्ह खुलू दे.
मंडळी नो प्लीज अदरवाईजचा तरी लाईक करून जावा की. काय करताय तुम्ही? वाईज लाईक करा. नियर होते सॅटर्डे कमी ट्रॅफिक असता मग तेव्हा बाईकने बाकी डेज ट्रेनने. ओके अक्षदा, त्यामुळे मी 3 दिवस ऑफिसमध्ये राहिलो होतो त्याच्यासाठी. असं नाही गे रे अक्षय दादा, हे नाही मला पटत. नियर बोलतोय अचानक झालं, डोकं दुखायला लागलं आणि ओके. मला वाटलं काय लव चक्कर वगैरे. अक्षय दादा, माझ्यासाठी मी हॉस्पिटलमध्ये होतो. अक्षय दादा, हे खरंच मला बरोबर नाही वाटत आहे. तू जिच्याशी प्रेम करतोय तिला तर तू सांगू शकतोस आणि ती तुझ्यासाठी तर म्हणजे कोणालाच हॉस्पिटल किंवा पोलीस स्टेशन कोर्ट हे गोष्टी आवडत नाही, पण आपल्याला जर आपल्या माणसांवर वेळ आली तर आपल्याला तिथंही हिंमत दाखवावी लागते. सुरेश दादा म्हणते उठा आई तू निमुदा, उठा आई तू निमुद. यार बोलते सोड तो टॉपिक साईडला. ओके. पोरगी बघत नाही फक्त लव लव. बघणार आहे बाबा, बघणार. तिला सांगितलं की मग ते आई बाबांना सांगणार. हो रे, पण आपण आपल्या माणसांना सांगायचं, बाकी कोणाला नाही सांगायचं, पण आई वडिलांना तर नक्की सांगायचं. कारण त्यांचे जे आशीर्वाद असतात ना ते आपल्याला कामाला येतात. शिवाजी पाटील म्हणतात हाय. हाय शिवाजी दादा, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. नमस्कार ताई, काय चालू आहे? तब्येत पाणी कसे? झाले का जेवण? नाही शिवाजी दादा, जेवायचं आहे. तुम्ही जेवलात का? प्रेम बोलतोय आजच्या लाईव्हला काही ठरलेला विषय नाही, तुम्ही विषय सुचवा, गप्पा रंगवा, तुमच्या बोलण्यातून विषय ठरवा. मंडळी तुमचा एक विषय द्या आणि आजची लाईव्ह रंगून जाऊ द्या. आहे का कोणाकडे असा विषय ज्यावर आपण मस्तपैकी चर्चा रंगवू शकतो? शिवाजी दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अक्षय जाऊ दे घरी आलो आता. अमोलदादा म्हणतात राधा ही कृष्णाची बायको नव्हती, तरीही कृष्णासोबत नाव घेतलं जातं कारण ताकद ही नात्यात नाही प्रेमात असते. येस येस, बरोबर बोललात अमोलदादा. वामनदादा म्हणतात अरे बापरे, माझ्या कंपनीत शेलार कॉईल कार्डमध्ये छोटासा साप निघाला होता. ओ माय गॉड. मग काय केलं? ते सापाला सोडून दिलात ना? शिवाजी दादा म्हणते हो ताई, आमचे जेवण झाले 11 वाजता. बापरे, 11 वाजता आमचा नाश्ताच होतो. शिवाजी दादा म्हणते ताई आम्ही लय करून दिली आहे, लय करून लाईक करून. ओके ओके, थँक्यू शिवाजी दादा. सबस्क्राईब पण करा चॅनलला, ज्यांनी सबस्क्राईब नाही केले त्यांनी. मामन दादा बोला. हा वैभव पाटील म्हणतात आज हेअरस्टाईल चेंज दिसती तुमची. हा, डोक्यावर तेल घातलंय कारण आज संडे आहे, डोकं शांत ठेवा तेल घालून. असतात ते बाहेर गेल्यावर. खुशीचा पाय दुखावला का? खुशीचा पाय अरे म्हणजे सूज आहे त्याला थोडी, अजून त्याला वेखंड वगैरे लावते, बघू आता हळूहळू होईल कमी. म्हणजे तिला जरा जरा, त्यामुळे तिचा जरासा आहे पाय जरा सुजल्यासारखा. हाय सुयश. नाही रे अक्षय दादा, एक्सरे नाही काढलाय. मिस्टर नाही येत ना इथं, त्यामुळे. सेफर साईड एक्सरे काढून घे. म्हणजे सेफर साईड म्हणजे काय? प्रेम बोलतोय अहो 90s किड्स असा आवाज यूट्यूबवर तर ऐकला असेल, पण 90s किड म्हणजे नेमकं कोण? यांची दुनिया कशी होती? त्या काळातलं बालपण आणि आजच्या पिढीपेक्षा किती वेगळं होतं? आजच्या लाईव्हचा विषय करूया का? येस नक्कीच.
तुम्ही 90s किड असाल तर कमेंटमध्ये टाका. कोण आहे का 1990 मधले मुलं? कोण कोण आहेत कमेंट करून सांगा. सध्या हेअर क्रॅक असेल तरी कळून येत नाही, म्हणून फक्त एक्सरे काढून घे, कुठे काही तुटफूट नाही ना ते कळेल. अरे ती चालते बिलते व्यवस्थित, लंगडत वगैरे काही नाही, फक्त सूजच आहे. समजलं का? म्हणजे ती धावते वगैरे, चालते, सगळं काही करते, फक्त जराशी सूज आहे ना ती काढत नाही, कारण ते पायाचा जो डोळा असतो ना तिथं बसलं ना त्यामुळे. मित्रांनो, माझ्या पाकिटमध्ये पकडून त्याला जंगलात नेऊन सोडला, त्याला मारला असता, पण उद्याची नागपंचमी. येस, बरोबर. कोण आहे का 1990 मधली किड्स? कोणी आहेत का मुलं? 19 किड्स आहेत का कोणी? तेव्हा आपण खूप काय काय बघितलंय यार, म्हणजे आपण गरिबी पण बघितली आहे आणि आता श्रीमंती पण बघतोय लोकांची. लॉकडाऊन बघितलंय, भूकंप बघितले, पूर बघितलाय, नोटबंदी बघितली, तिथं युद्ध पण बघितलंय, खूप काय बघितलंय. मग त्याला निलगिरी आणि खोबऱ्याचं तेल मिक्स करून लाव. वेखंड लावलेलं, वेखंडने पण सूज काढते ना, दुख असेल तर निघून जाते, त्यामुळे मी रात्रीचं तिला वेखंड वगैरे लावते. निलगिरी तिथं तेल भेटत असेल का काय माहिती. ओके ओके मामन दादा. आकाश चूले होती रहे तेरी गंगा. अर्ध ढक्कन निलगिरी आणि 2 ढक्कन खोबऱ्याचं तेल मिक्स कर. अरे अक्षय दादा पण तिकडे भेटायला पण पाहिजे ना. निलगिरी सगळीकडे मिळतं. ओके, मी बघते. मी बघते. आज जॉगिंग करून आलो त्यामुळे थोडं फ्रेश वाटत आहे. हा का? आता तिथं किती वाजले असतील? 90s किड असाल तर वर्गात तास सुरू असताना बाकावर बसून बोर नक्कीच खाल्लं असणार, आणि सरांनी बघितलं की काय चाललं तिकडे म्हणताच हातातलं बोर खिशात. असे कोणी केलं असेल तर लाईव्ह शेअर करा. केलंय का मंडळी असं कोणी? कुठे राहते ग? छान मराठी बोलते. मी पण वर्धेला राहत असतो. मी कोकणातली आहे दादा. अमोल दादा 1992 मधले आहेत. हाय सुनीता ताई. सुनीता ताई पण आहेत 90s किड्स.
प्रेम म्हणतोय सुनीता ताई हाय. हाय सुनीता ताई. 10:25 झाले इकडे. ओके, सकाळ झाली मुळे. आणि धावल्यावर फ्रेश वाटतं यार. जिम वगैरे असं काही केल्यावर ना खरंच फ्रेश वाटतं. आंबोळ्या काढते पोरांसाठी. मला तर भूकच लागत नाही सध्या तापामुळे. सर येण्याआधी सुनीता लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. वा वा वा. सुनीता ताईला जॉईन करायचं आहे, तुम्ही मला ब्ल्यू द्या. ब्ल्यूची गरज आहे. वेदऋषी एज्युकेशन म्हणून टाका, तुम्ही जॉईन होता बघा. मी आता जो लेटेस्ट व्हिडिओ टाकलाय लॉंग व्हिडिओ, त्याच्यावर सुनीता ताईंच्या कमेंट्स आहेत, तिथं जाऊन तुम्ही त्यांना जॉईन करू शकता. वामन दादा पुढे पोडे पोडे पोडे. व्हिडिओ पाहणार असाल तर जॉईन करा. सुनीता ताई लाईव्ह वगैरे घेत नाही, त्यांचे एज्युकेशनचे व्हिडिओ असतात. पाहणार असाल तर जॉईन करा, आधी सांगतात सुनीता ताई. मी तिसऱ्या बाकावर बसून मस्त चॉकलेट खात असायचो. बाप रे, तिसऱ्या बाकावर बसून. हुशारच की सगळे. आमचे सर काय करायचे माहिती आहे, जर मैत्रिणी दोन मैत्रिणी जर बोलत बसल्या असतील ना, तर एकमेकांनी एकमेकांच्या कानाखाली वाजवायचं किंवा असं ओढायचं कान, नाही तर इथले केस. माझे पप्पा तर टीचर होते. सुनीता ताईंचे पप्पाच टीचर होते. सुनीता ताईंचे पप्पा टीचर होते आणि आता सुनीता ताई पण टीचरच होत्या. प्रेम बोलते अक्षय, आम्ही तर लिमलेटची गोळी पण शेअर करायचो. तेव्हा त्या भेटायच्या ना. मी ना शनिवारची आईकडनं 1 रुपया किंवा 2 रुपये घेऊन जायची. आणि तेव्हा काय करायची माहितीये, शनिवारची घेऊन जायची का, तर मला रविवारी ती मला चिंच खूप आवडायची. मग त्यात ते असं साखर आणि मसाला असं घातलेलं मीठ असायचं आणि ती घेऊन यायची मी गोळी. ते एवढीशी चिंच असायची आणि 2 दिवस खात बसायची ते. प्रेम तिसऱ्या बाकावरून 10व्या बाकापर्यंत चॉकलेट शेअर करायचं. बापरे बापरे बापरे. वा. सुनीता ताई म्हणजे माझे पप्पा टीचर असल्यामुळे मला सगळे घाबरायचे. वा, सुनीता ताईंचा दरारा होता, दरारा.
अक्षय 10व्या बाकापर्यंत चॉकलेट जाता जाता शेवटी मिळायचं की नाही. पण असंच असायचं ना, आपल्याकडे जर आपण काहीतरी शाळेत नेलं तर ते आपल्यापेक्षा आपले मित्रच जास्त खायचे, मैत्रिणी मित्र खायचे, आणि त्यात आनंद भेटायचा की आपल्या मित्रमैत्रिणींनी खाल्लंय. बरोबर की नाही? आपल्या मित्रमैत्रिणींनी खाल्लंय आपल्याकडचं चॉकलेट, हेच खूप भारी असायची फिलिंग. पण शाळेसारखी मज्जा आजपर्यंत कधीच नाही केली. येस यार. जरी टीचर ना असे हातात हात घालून जरी फिरायला ना तरी ओरडायचे, काय बागेत आलाय का असं विचारायचे. प्रेम बोलते, सुनीता ताई तुम्ही तर मॉनिटर असणार. हो म्हणते सुनीता ताई. वामन दादा लॉन्ग कमेंट पे 2 व्यक्ति को ज्वाइन किया है. ओके. सुनीता ताई म्हणते मीच विनर असायचे. सुनीता ताई विनर असायच्या. पप्पा सुनीता ताईंना विनर बनवायचे. अक्षय दादा म्हणते 10व्या बाकासाठीच ते चॉकलेट जायचं, आधी मधी कोणाचा हिस्सा नाही, त्यांचा हिस्सा वेगळा. ओके. सुनीता म्हणते खूप छान होते ते दिवस. येस, गेले ते दिवस आणि राहिल्या त्या फक्त आठवणी. हाय सोन्या दादा, खूप खूप स्वागत आहे. दहावा बाग स्पेशल होता. ओ माय गॉड, कोणतरी असेल बेंच. दहावा बेंच. हा मिळलोय. दहावा बेंच काहीतरी खास असेल. अरे आली काय? ₹10 चॉकलेट गोळी बर्फा पैसे शिल्लक असायचे. बापरे वा. 10व्या बाकावर कोंबडी आणि स्वयंपाक झाला का? हा आता मुलांना देते. एक कोंबडी आणि करुणी समजलं, कोणाचं तरी नाव असेल. कोंबडी कोमल आणि करुणा असेल. हा प्रेम, वा रे वा. प्रेम, वा रे वा. प्रेमला तर निक नेम पण माहिती आहे. हुशारच. कोमल आणि करुणा, कोंबडी आणि करुणी. लाईक करा मंडळी, लाईक करा चॅनलला, डबल टॅप करा सीसीवर असणाऱ्यांनी.
तिच्या शेजारच्या रांगेत रुटी बसायची. तिच्या शेजारच्या रांगेत रुटी बसायची. आता रुटी म्हणजे रुची का? क्या क्या अलग नाम रखे है भाई साहब. ऋतुजा. बापरे. डब्यातलं खाणं मित्रांसोबत बदलून खायचं, स्वतःच्या डब्यापेक्षा दुसऱ्यांचा डबा भारी वाटायचा. येस. तुम्हाला माहिती आहे, मी तर ना पहिलीपासून मी जेव्हा डबा घेऊन जायला लागली ना शाळेत, ऑल टाइम मला फक्त एकच, बटाट्याची भाजलेली कापं. हेच आवडायचं, बाकी काहीच आवडायचं नाही मला. प्रेम मधल्या सुट्टीत मध्ये मुला डबा खात असतात आणि आपण मधल्या सुट्टीमध्ये खेळायला जात असतो. हा, काही मुलं असतात अशी. म्हणजे काय मुलं डब्बा खातात. म्हणजे काही मुलांचं असं असायचं की जी छोटी ब्रेक असतं त्यामध्ये पण त्यांना फ्रुट्स वगैरे दिले जायचे. आमची आई पप्पा वगैरे असलं काय द्यायचे नाही, आम्ही फक्त खेळायचो. हाय यशश्री 2003 मधली आहे. हाय यशश्री, कशी आहेस? खूप दिवसांनी आलीस. मधल्या सुट्टीचा आधी डबा संपलेला असायचा, खेळायला जायचे म्हणून. वा. एकदा आम्हाला प्रिन्सिपल बाईंनी डबा खाताना पकडलं होतं. हे भगवान. म्हणजे प्रिन्सिपल मॅडम शिकवायला यायच्या का तुम्हाला? मी यातलं बरंच काही अनुभवलेलं आहे. वाव, खूप छान. माझा ड्युटीचा टाइम झाला ग, मी चाललो, काम करायचं आहे, मी कंपनीत जॉब करतो. ओके मामन दादा, बाय बाय, टेक केअर. उद्या नक्की या. हो, आम्हाला 8वी मध्ये इतिहास शिकवायला होते. ओके, आली मी, 1 मिनिट.
अक्षय तर आता 8वी मधल्या मुलांची पण गर्लफ्रेंड असते आणि आम्ही येड मधल्या सुट्टी स्वतःच्या बेंचची जागी चांगला बेंच आणून ठेवायचो. यार आता तर काय विचारायला नको, सगळ्यांचे गर्लफ्रेंड असतात. आणि आताची मुलं असे म्हणजे अगोदरचे जे मुलगे होते ना ते असे मुलींच्या अशा कळी काढायच्या म्हणजे मारायचं त्यांना वगैरे. आता नाही, आता इम्प्रेशन झाडतात. वरची प्रेम आताच्या मुलांना ह्या गोष्टी नाही कळणार बाई. आताची पोरं नर्सरीची पोरं पण आता बिघडल्याला लागली आहेत. आपण तेव्हा फक्त शाळा शिकायचो. काल पण होताच का प्रेम दादा? तिसऱ्या तासापासून डबा खायला चालू करायचा म्हणजे 5व्या तासापर्यंत संपवायचा. बाप. प्रेम त्यांना खूपच धमाल केली आहे वाटत. तुमच्या काय आठवणी आहेत का? कमेंट करून सांगा. काल तर मी नव्हतं, माझं लाईव्ह पण नव्हतं काल. मी 5 मिनिटांमध्ये येतो, जाऊ नको. ओके. मी तर कायम सिंगल राहिली आहे. यस यशस्वी. हे असा ते मी सिंगल हाय देवा मला पोरगी पटू दे. मी सिंगल हाय देवा एक पटू दे. अक्षय दादा मध्ये आणि तेव्हा नेमका 5वा तास प्रिन्सिपल बाईचा होता आणि डबा संपायला आला होता आणि त्यात मला बटाट्याला आणि रुटीला पकडलं होतं. मग त्यानंतर काय केलं मग? पण अजूनपर्यंत कळलं नाही रुटीला कसं पकडलं. काहीतरी हे झालं असेल ना, हालचाल केली असेल तुम्ही असं. बाय यशश्री, लाईक करून जा चॅनलला. मग काय पनिशमेंट काय दिली बाईने? प्रिन्सिपलने पनिशमेंट काय दिली? ए विठू तुझ्या दारी रंगला श्रीरंग. विठ्ठल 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 चंद्रभागेच्या तिरी.
नंतर मग काय 2 पट्ट्या खायला फ्री मध्ये. अरे रे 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 रे, बापरे. तिला आणि तुला की बटाट्याला डब्यासोबत 2 पट्ट्या फ्री. तुला माहिती आहे म्हणजे दुपारचा डबा जेवल्यानंतर ना जाम झोप यायची, असं शिकवताना. आणि मॅथ गणिताचा विषय डोक्यावरून जायचा आणि असं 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 राहिलं ना, अरे टीचर शिकवत आहे असं व्हायचं माहिती आहे. तिघांना पण. अरे बापरे. मग ती रडली का? तुझी मैत्रीण रडली का ती? नाव काय तिचं म्हटलं असते? रुटी. विठ तुझ्या दारी रंगला शे रंग. विठ्ठल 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 विठ्ठल. माझा तसा इतिहासला पेंगत असायचो. ओके. मला मॅथला मी पेंगत बसायची. ती जाम रडली होती पण डबा खाऊन सोडला नाही कधी. जाम रडली होती पण डबा खाणं सोडलं नाही कधी. बापरे. हाय प्रेम, वेलकम बॅक. आज लाईव्ह 3 पर्यंत. हे भगवान. ठीक आहे, मी ऑफ कॅमेरा बोलत बसेन. मध्येच मिस्टरांचा कॉल आला तर माझ्या मिस्टरांचा फोन येईल तर मी काय करूच रे. व्हिडिओ कॉल करतले रे माका. ठीक आहे, आपण 3 वाजेपर्यंत बोलू शकतो तसं पण. विठू तुझ्या दारी रंगला. आज मी झोपणार नाहीये. अरे दुपारची झोपलं ना, एकदा सवय नाही झोपायची आणि झोपली की मग रात्री झोप लागत नाही. आज मी 3:30 वाजता झोपली. दुपारची झोपायची सवय नाही. म्हणजे ना खूप बरं नसेल ना तर मी झोपते दुपारची, नाही तर नाही. जास्त मार खातात टीचरांकडून मुली. पटकन कुठल्याच मुली जास्त टीचरांकडून मार खात नाही, कारण टीचरांना पण मुलींना मारायला आवडत नाही, है ना. अक्षय दादा आणि प्रेम, तुमच्या मोबाईलवर एक्स्ट्रा मोबाईल असतील तर प्लीज माझी लाईव्हची जी प्लेलिस्ट असेल ती लावून ठेवा प्लीज. तिन्ही कोंबडीला डब्बा दिला होता करुणीसाठी, नंतर तीच पकडली गेली असावी. बापरे. आणि मुलांना असं मार खाल्लेल्याचं काही वाटत नाही, पण जेव्हा मुली मार खातात ना भर वर्गात तेव्हा खूप त्यांना एम्बॅरेसिंग फील होतं माहिती आहे. विठ्ठल देह विठ्ठल. ते पहिले फोटो काढताना एकच संधी मिळायची. फोटो खराब आला तर पुन्हा फोटो काढायची सोय नसायची. अक्षयदादा म्हणते काय नाही, तेव्हा आम्ही जाम टवाळखोर होतो. आमचा अख्खा ग्रुप त्यासाठी फेमस होता. ओ माय गॉड. टवाळखोर. मग तुमच्या आई वडिलांना बोलवण्यात यायचं का स्कूलमध्ये? प्रेम, तुझ्या आई पप्पांना कधी टीचरांनी बोलवलंय मस्ती केलीस म्हणून? कोणाकोणाच्या आई वडिलांना म्हणजे सीसीवर असणाऱ्यांपैकी कोणाकोणाच्या म्हणजे पॅरेंट्सला टीचरांनी म्हणजे स्कूलला बोलवलं? कमेंट करून सांगा. सांगा तुमच्यापैकी कोणाकोणाच्या टीचरांनी तुम्ही मस्ती करायचाच म्हणून स्कूलमध्ये बोलवलेलं गेलं होतं. कमेंट करून सांगा यार, तुमच्या पण मेमरीज कळू द्या आम्हाला. टवाळखोर मुलांची फळ्यावर लिहिली जायची.
नाव ओके. काय नाही. अक्षय दादा बोलते काय नाही, तेव्हा आम्ही जाम टवाळकर होतो. अक्षय दादा म्हणते स्पेशली मीटिंग असायची प्रिन्सिपल बाई सोबत. बापरे. हाय ओमकार आठवले. हाय, आय एम कमिंग, आय एम कमिंग कमिंग. हाय ओमकार दादा, कसा आहेस तू? स्वागत आहे. प्लीज लाईक कर चॅनलला. प्रेम बोलतोय टवाळक्या फक्त शाळेमध्येच, घरापर्यंत नाही. हा, मग शाळेत जर तू टवाळकी केलीस तर घरी आई वडिलांना सांगण्यात येत असेल ना. बरोबर की नाही? ओमकार म्हणतोय मी मस्त आहे ताई, तुम्ही कसे आहात? मी मस्त आहे ओमकार दादा, तू कसा आहेस? खूप दिवसांनी आलास लाईव्हला, विसरलास वाटतं, आता तू येत नाही. ओमकार आठवले विसरले ताईला. प्रेम बोलतोय घरी समजले तर आई पप्पा अजून मारा बोलायचे आणि घरचा मार वेगळा. हे बाई त्या काळचं वेगळंच होतं ना. म्हणजे टीचरांनी काय सांगितलं ना तर म्हणायचे बडवून काढा त्याला, बडवून काढा. पण आताची पिढी तसं नाहीये. आता जर शिक्षकांनी मारलं तर आई वडील भडकतात. आणि त्यावेळीचे काय वेगळेच होते. मास्तरांनी सुजवायचे तरी आई वडिलांना काय वाटायचं नाही. विसरलो नाही मी, आता थोडा कामाचा लोड वाढला ताई. ओके ओके. लग्न झालं ना तुझं ओमकार? आता तर म्हणजे पॅरेंट्स खूप असे सेन्सिटिव्ह बनले आहेत. म्हणजे अगोदर सारखे टीचरही नाही राहिले आणि पॅरेंट्सही नाही राहिले. बरोबर की नाही? आता तर मुलांना शिक्षक मारत नाही. हा, मारत तर नाही, पण अगोदर सारखे शिक्षक पण नाही राहिले ना. त्यामुळे आता पॅरेंट्स पण आता मुलांना हे करतात. माझं नावच आहे आठवले, मी विसरू कसं? येस ओमकार आठवले. प्रेम बोलतोय अक्षय मग तर तू कोंबडा चांगलाच आठवत असेल. ओमकार दादा म्हणते हो ताई लग्न झालं. वा वा, कॉंग्रॅच्युलेशन. कसा चाललाय मग संसार तुझा? अक्षय दादा म्हणते 9वी मध्ये मधला किस्सा, मी बटाट्या आणि खिशा तास सोडून खाली निवांत क्रिकेट खेळायला गेलो होतो. नंतर मग जे सोलून काढलं तेव्हा विचारू नको. बापरे. अक्षय दादा तू खरंच एवढा मार खाल्लायस? वाटत नाही तुझ्याकडे बघून की तू एवढा मार खाल्ला असशील. हा, कोणी कोणी मार खाल्लाय असा? धो धो. कोणी कोणी धुवून काढलंय? अक्षयदामध्ये बेकार मार खाल्लाय शाळेत. बापरे. मग अभ्यासात तू हुशार कसा मग, एवढा मार खाल्लास तरी? मग तुला हुशार मुलांना असं मारता टीचर? प्रेम बोलतोय मार खाल्ला नाही तो 90s किड कसला. येस. प्रेम तू कोण, तुझा बर्थडे कधी येतो? तुझी बर्थडे काय आहे? अक्षय दादा तुझी पण काय आहे सांग ना. हुशार वगैरे नव्हतो. हा, हुशार असणारच यार. मिस्टर अँड मिसेस ओमकार जयश्री, आय एम बॅक. हाय, खूप छान. हे तुझं दुसरं चॅनल का? माझी 6 ऑक्टोबर 97. ओके. आणि प्रेमची
प्रेम बोलतोय 20/9/98. ओके, 20 सप्टेंबर. ओके ओके ओके. जेमतेम 65-68 टक्के मिळायचे. ओके, बघ ना. आणि तोच मुलगा आता मस्त इटलीमध्ये चांगल्या पॅकेजवर काम करतोय. आणि ओंकार आठवलेची आहे 15/8. अरे 15 ऑगस्ट, कालच होऊन गेली की तुझी. वा वा वा. 2003. वा वा, खूप छान. लाईक कर. ओंकार आठवले, तुम्ही लाईक नाही केलात. लाईक करायला विसरलात आठवले. दोन्ही आयडी वरून लाईक करा, सबस्क्राईब करा. मी हुशार होतो, 71% तरी पडायचे. ओके. हो ताई, काल होता बर्थडे. वा वा वा, खूप छान खूप छान. हॅपी बर्थडे टू यू. थँक्यू ओंकार आठवले. प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. वेलकम ओंकार आठवले. मंडळी, तुम्ही कोणी आहात का? तुमची बर्थ डेट सांगू शकता मला? ऑगस्ट मधलं कोणी आहे का? मोस्ट वेलकम म्हणतोय ओंकार आठवले. अक्षय दोदो म्हणतोय, अरे पण 10वी मध्ये भरपूर अभ्यास करायला लागला होता तेव्हा मला 78 मिळाले होते. वा वा वा, खूप छान, मस्त मिळाले तुला. आणि मुलींना पण असे भरपूर अभ्यास करून मार्क मिळवणारे मुलं आवडतच नाही. जी डॅशिंग असतात आणि 75 पर्यंत ज्यांना पडतं तीच मुलं आवडतात. खरं ना. म्हणजे जी 99% घेतात पण एकदम मेंबळट असतात, त्यांच्यामध्ये बाकी कोणत्या गोष्टीसाठी कॉन्फिडन्स नसतो, असे मुलं. प्रेम बोलतोय, पेपर सुरू झाला की सगळ्यांच्या चेहऱ्यावर टेन्शन, पण पेपर वाटल्यावर पहिला प्रश्न पाहूनच कळायचं हा प्रश्न आपण शिकलेलो आहोत की पुस्तकात पाहिलेला आहे. एक मिनिट हा, परत वाचते. पेपर सुरू झाला की सगळ्यांच्या चेहऱ्यावर टेन्शन, पण पेपर वाटल्यावर पहिला प्रश्न पाहून कळायचं हा प्रश्न आपण शिकलेलो आहोत की पुस्तकात पाहिलेला आहे. बापरे. मिस्टर अँड मिसेस म्हणतात, मी तर सोडून दिली शाळा, मला गणित जमत नव्हतं, डोक्यावरून जायचं गणित. गणित तर सगळ्यांच्या डोक्यावरून जातं भावा. प्रेम बोलते, आणि शेवटची 5 मिनिटं आली की ज्याने पूर्ण पेपर सोडवला नाही तो देवाला आठवायचा, देवा पास कर, पुढच्या वर्षी नक्की अभ्यास करे. हे भगवान, आता तरी देवा मला पास कर, मी पुढच्या वर्षी नक्की अभ्यास करेन. खरंच यार, असं वाटतं ना तेव्हा खूप अभ्यास करायला पाहिजे होता. पण आपली मेमरी तेवढी, जेवढी अभ्यास करतो तेवढीच साथ देते ना रे. जेवढी आपण साथ, म्हणजे जेवढी साथ देईल तेवढं. प्रत्येक मुलाची कॅपॅसिटी वेगवेगळी असते ना. पण मुली हुशार होत्या, आम्ही मुळीच ढ कसे काय माहीत. मुली हुशारच असतात यार, काय माहिती त्यांच्यात ते, म्हणजे ना मुलींना सिक्स सेन्स जास्त असतो.
बरोबर ना? त्यांना आधीच कळतं, काहीतरी संकट यायचं असेल ना तर आधीच कळतं. म्हणून देवाने बनवली आहे मुलींना, मुलांना पण देवानेच बनवले, पण मुलींना खूप काहीतरी लक्ष देऊन बनवलं असेल, कारण मुलींचा मेंदू हा मुलांच्या मेंदूपेक्षा खूप हे एकदम असा वेगळाच असेल कदाचित. अक्षयदादा म्हणतोय मी शाळेत होतो तेव्हा टेबल टेनिस खेळायचो. ओके, मग आता पण खेळतो का? स्टेटसाठी पण सिलेक्शन झालं होतं, पण पॉलिटिक्समुळे पुढे नाही गेलो. हां, प्रत्येक वेळी पॉलिटिक्सच पुढे येतं यार. म्हणून तर म्हणतात ना, मेहनतीला कुठे वाव भेटतो पॉलिटिक्समुळे. आता वेळ मिळाला तसा कधीतरी खेळतो. ओके ओके यार, आपली आवड जपायची, बाकी काय. सुप्रिया दीदी, हाय सुप्रिया दीदी, लाईक सब्सक्राइब प्लीज. येस, खाना खा लिया सुप्रिया दीदी? प्रेम बोलतोय मुली हुशार होत्या म्हणून तर आम्ही पास मुली हुशार होत्या म्हणून तर आम्ही पास झालो. पेपरमध्ये आमचा आत्मविश्वास मोठा, पण उत्तर मात्र मुलीच्या पेपरात शोधायची. त्या हुशार नसत्या ना तर आज आपण 90s किड नसतो, म्हणून अजूनही त्याच वर्गात बसलो असतो. हे भगवान. म्हणजे एखादी नॉर्मल मुलगी पण ना कधी नापास व्हायची नाही, है ना? सुप्रिया दीदी मेरी प्लेलिस्ट चालू रखना, कोई भी मोबाइल पे लाइव की प्लेलिस्ट. अक्षय दादा म्हणतोय मी ॲक्च्युली डबल डिग्री होल्डर आहे. माझा डिप्लोमा झाल्यानंतर इंजिनिअरिंग करायची इच्छा झाली, मग नंतर B.Com केला, MBA केला. ओके, बापरे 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 बापरे, B.Com करून मग MBA ला गेलास? वा, डबल डिग्री. आता PhD करणार आहे. वा वा यार, शिकायला आपल्याला म्हणतात ना, शिकायला आपल्याला एजची गरज नाही. आपल्यात इच्छा असेल तर आपण सगळं करू शकतो, बरोबर की नाही? मला साऊंड इंजिनिअरिंग करायचं आहे, पण चांगली इन्स्टिट्यूट मिळत नाही. साऊंड इंजिनिअरिंग म्हणजे हे काय असतं? साऊंड इंजिनिअरिंग मी तर पहिल्यांदाच ऐकलंय.
हाय अनंत दादा, 18 नंबर लाईक डन, थँक्यू. मला 17 दिसत आहेत. अनंत दादा जेवलात का? अक्षय दादा म्हणतोय म्युझिक प्रोडक्शन मध्ये जे काही इक्विपमेंट लागतात त्यांचा अभ्यास. ओके, त्याचं पण इंजिनिअरिंग असतं. बापरे, माहितीच नाही मला. ओके अनंत दादा, थँक्यू सो मच. लाईक करा चॅनलला, लाईक करा, लाईक करा. नंतर पोस्ट प्रोडक्शन फिनिशिंग. ओके, खूप काही काय भारी भारी आहे शिकायला, फक्त शिकता आलं पाहिजे. बरोबर की नाही? हाय प्रेम. प्रेम, तेरा क्या हुआ? तुमने भी इंजीनियरिंग ही की है ना? हो अनंत दादा, तुम्ही मला सबस्क्राईब केला आहात. मी म्हटलं आता लाईव्हला लाईक करा म्हटलं. अनंत दादा, तुमची मी कमेंट वाचते. मी अक्षय दादा म्हणते AI शिकायचं आहे. येस, यायला पाहिजे यार AI स्किल. माझा एक पेपरचा किस्सा राहील. ओके, आम्हाला ऐकायचं आहे, सांग बघू. आता प्रेम आपल्या पेपरचा किस्सा सांगतोय. दुनिया छोटी आहे, पण छोट्या दुनियामध्ये शिकायला भरपूर आहे. येस अक्षयदादा, खरं आहे. मात्र शिकण्यासारखं खूप आहे, फक्त ज्ञान घेता आलं पाहिजे. बरोबर ना? पेपर सुरू झाला, प्रश्नपत्रिका हातात आली. पहिला प्रश्न पाहिला आणि वाटलं आज काहीतरी स्वतःचं करायचंच. मागे पुढे बघायचं नाही, कोणाकडून उत्तरं मागायची नाही. मनात म्हटलं आज आपल्या बुद्धीची परीक्षा. मग काय, 10 मिनिटांनी पेपरकडे बघितलं. पेपर माझ्याकडे बघत होता आणि मी पेपरकडं. शेवटी 2 प्रश्न स्वतःचे, बाकी उत्तरं देवाच्या भरोशावर, असं बोलून पेपर जमा केला होता. पण पास झालो. वा वा वा. मी पण कधी कोणाची उत्तर बघून नाही काढले, जसं येईल तसं लिहायचं. अक्षय दादा म्हणते प्रत्येक व्यक्तीकडून काही ना काही शिकायला मिळतं असतं, पण त्यातून काही घ्यायचं ते आपण ठरवायचं. येस अक्षय दादा. वा अक्षय वा. अक्षय दादा म्हणतोय प्रेम, मी एकदा गणिताच्या पेपरला भूगोल वाचून गेलो होतो. हा तू बोललेलास ना. म्हणतात ना गणिताच्या पेपरला भूगोलचा अभ्यास. पण एक म्हणजे गणिताचे फॉर्म्युले जर लक्षात राहील तर एवढा काही प्रॉब्लेम होणार नाही. माझं पण असंच झालेलं. हो का? सांग बघू तुझं पण काय झालेलं.
सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल का? पेपरचा इतिहासचा पेपर इतिहासचा आणि अभ्यास केला भूगोलचा. आई शपथ, इथं तर वाटच लागली. मग लिहिलंच की नाही त्यात? मग काय अक्षदात म्हणते, पण नशीब बेर बेरीज वजाबाकी नीट यायची, त्यामुळे काटावर पास. सर बोलले होते, बाळा तुला माहित आहे का तू पेपर काय लिहिला आहे? आई शपथ, काटावर पास, काटावर पास, काटावर पास. मी तर पर्यावरण मध्ये हुशार होतो. ओके. जोड्या लावा असायचं, त्या जोड्या बरोबर लावता आल्या नाही, पण मित्र मैत्रिणीच्या जोड्या बरोबर लावायचो. आई शपथ. आई शपथ, खरंच हुशार पोरं तुम्ही. तेच सांगते, 90चे पोरं जी होती ना, आई शपथ अशीच होती, अशीच. अरे जोड्या लावा म्हणजे फुल कन्फ्युजन. मैत्रिणी मैत्रिणींच्या जोड्या लावायला भारी. आई शपथ. अक्षताला म्हणते, मग काय नंतर मी नव्हतो, तो बोलला होता त्याला माहित, मी काही नाही बोललो. असं करायचं. मग सरांनी आणखी धुतलं. आई शपथ, पोरांनी खूप मार खाल्ले यार. च्या नोटबुक पुरीच पूर्ण करायच्या. ओके.
पण 90च्या जोड्या बरोबर लागल्या. ओके ओके. अक्षरा म्हणते त्यात काहींची लग्न झाली, काही लोक वेगळे झाले. प्रेम बोलतोय 2 रुपयामध्ये सायकल भाड्याने घेऊन तासनतास धुडगूस घालून सायकल परत करायचं. हा 2 रुपयाला मित्राकडनं. पण अजून सुद्धा अक्षयदादा म्हणते पण अजून सुद्धा शाळा हा विषय जिव्हाळ्याचा. येस. प्रेम बोलतोय अक्षय आम्ही पण लावलेल्या जोड्या तसेच जुळल्या. चला मग प्रेम अक्षय भाऊ, आता मी लाईव्ह संपवती. ओके. प्लीज माझी प्लेलिस्ट ऑन करा मंडळी. प्लीज प्लेलिस्ट ऑन करा. थांबू. ओके थांबते. अरे मिस्टरांना कॉल लावायचा आहे ना म्हणून. खुशी खुशीधन सायकल तर तो विषय वेगळा होता. शाळेमागे सायकल मिळायची, आम्ही ग्राउंडवर सायकल फिरवत बसायचो 2-3 तास. प्रेम बोलते मी माझ्या शाळेला कालच भेट देऊन आलो. वाव खूप भारी ना. मी तर माझं लग्न झाल्यापासून गेलीच नाहीये आणि आता तिथली शाळा दुसरीकडे पण गेली. अक्षय दादा म्हणतोय सायकल तर तो विषय वेगळा होता. ओके 3-4 पोरांमध्ये पैसे काढायचे आणि सायकल आणायची. वाव खूप छान. ₹4 3 तास असा जुगाड लावला होता. अशा सायकली भेटायच्या तासांवर. मला तर माहिती नाही. 5 रुपये घेऊन द्यायचे.
मला तर नाही माहिती बाबा. मग 3 तास कुठे कुठे फिरायचं हा? नव्वद 90sच्या गप्पा आज इथेच थांबूया. उद्या पुन्हा जुन्या आठवणींच्या पेटीचं झाकण उघडूया. बालपण परत येणार नाही, पण त्या आठवणी पुन्हा नक्कीच जगूया. उद्या भेटूया 90s किडच्या अजून भन्नाट किस्स्यासोबत. येस, डेफिनेटली. अक्षय दादा म्हणतोय मला ना बोलता बोलता ना सर्दी झाली आहे ना, नाकच बंद होतं. त्या सायकलवाल्या काका कडे 3 रुपये तासाने सायकल मिळत होती, पण आम्ही 3-4 पोरं एकदम घेत असायचो म्हणून आम्ही कन्सेशन मध्ये घ्यायचो. ओके, वा वा, खूप भारी. तेव्हा तर कुठल्या तरी क्लास खाली कुठल्या तर वर्गातल्या मैत्रिणींकडे जायचो. नंबर कोणाचा येऊ? नंबर तर ह्याच्यामध्ये तुझं दुसरा नंबर सेव्ह होतो ना, तो वाले. ते चालू नाही होतो OTP. मग दुसरं आलं घाल. मग नवीन अकाउंट खोल. तरी पप्पांना विचारल्याशिवाय काय करू नको. मग म्हणाला तसे ठेवलं. कमेंट्स मध्ये पण फक्त अक्षय, मी आणि तू, बाकी उन्हाळे पोरं गेली तास सोडून. येस येस प्रेम, आपण तिघच आहोत, बाकीची सगळी गेली. पण यार, या पण आठवणी जगल्या पाहिजेत ना, कधीतरी त्यांना उजाळा दिला पाहिजे या गोष्टींना. अक्षय दादा तू पण आराम कर. अक्षय दादा तू पण आराम कर, फ्रुट्स वगैरे खा. पळून गेलेल्या पोरांची उद्या हजेरी घे. येस येस, छडीच घेऊन बसते. उद्या भेटू 1:15 वाजता. येस येस, 1:15 वाजता दुपारी. आता मनुका आता जेवण बनवतो. अरे बापरे, आता बनवणार. छडी लागे छम छम, विद्या येई घम घम, छम छम छम. मला कोण करून देणार इकडे? हा, ते पण आहे ना रे अक्षय दादा. डाळ भात खा, डाळ भात. जास्त असं कठीण काही खाऊ नको, डाळ भातच खा. बर्गर वगैरे असं चिकन वगैरे खाऊ नको. सूप पी, चिकन सूप. हॉस्पिटलमध्ये होतो तेव्हा मिळत होतं, आता काय आपण करा आणि आपण खावा. काय करणार ना अक्षय दादा. पण अशा वेळी आपल्याला करायला पण नकोसं वाटतं, पण काय. ते पाणी आता